आता इथे आपल्या गेस्ट लोकांचं जेवण, आपली माणसं आलेत ना आपल्याकडे, जे सुरमई झाली जेवण सुरमई त्यांच्यासाठी मी सकाळी ठेवलेली नाही का 4 पीस बरोबर, आणि 3 बांगडे ते आता मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. आता ही फ्राय होणार, द्यायच्या टायमाला फ्राय होणार आहेत. आणि एक मी माझा रिव्ह्यू म्हणजे माझं सांगतो, ते राईट आहे का रॉंग सांग. मॅरिनेट करून ठेवणं ना थोडं गरजेचं आहे. बरोबर, त्याला मीठ मसाला सगळा व्यवस्थित लागतो. आणि तुम्ही झटपट जर तळलात ना, आणि जर माशाची म्हणजे मासे जर जाडे असतील तर वरचं ते मसाला लागतो व्यवस्थित, पण आतमधले ना आतमध्ये मसाला लागत नाही. शिस्त पण मसाला लागत नाही. मसाला लागत नाही, आलनी लागतो. हो, म्हणजे ज्यांना पूर्ण मसाला नाही खायचा त्यांनी मॅरिनेट जास्त करू नका, पण ज्यांना आतमध्ये पर्यंत मसाला पाहिजे ना, मॅरिनेट कशाला नाही करायचं, मॅरिनेट करून ठेवा. कोणाकोणाला नाही आवडत जास्त मसाले ना, वेळ नसतो असं समज, वेळ नसतो. पण दोन्ही ट्रिक सांगितले आम्ही. इथे बनतंय आणि इथे सॅलड बनतंय. चला ही गाडी जरा पाठवा. आता तुम्ही काय बनवता इकडे? हे काय बनलं इकडे? कोलंबी. आणि ते माशाचा रस्सा. इथे कोणत्या माशाचा रस्सा बनतो आपण? हे त्याच्यात मासा जोक झाला. माशाचा रस्सा बनतोय, पण आम्ही मासेच नाही टाकलेले त्याच्यात. नाही टाकले आम्ही, सुरमई टाकले आहे. सुरमईचे डोके टाकले. सुरमईचे डोके टाकले. डोके टाकायचे त्याच्यामध्ये. मग बनवणारे कन्फ्युज का झाले? म्हणजे तू बोलतील काय, मग मच्छी का नाही टाकली, आता डोके का टाकले? अच्छा बरोबर. मग ते ऍक्च्युली बघा, मग तुम्ही पण घरी आणत असाल ना, तर जे पीस असणार ते ऑब्व्हियसली तुम्ही फ्राय मध्ये जास्त कोण टाकतात, पण आम्ही कसं ते काहीच खात नाही ना त्यातलं, तर मग ते वरचे डोके टाकायचे त्याच्यामध्ये. डोक्याचं कालवण, हा, करी मध्ये पीस फ्राय. आणि समजा कोणी स्पेशली करी मागितली तर करी मधले आम्ही पीसेस देऊ शकतो. बरोबर, पण करी नकाच मागू. इकडे असं जे पद्धतीने फ्रायच घ्या, ते जरा टेम्पटिंग जास्त आहे. ते इकडे बघा माशाचे कालवण, आणि इकडे कोलंबी ना. आता तुम्हाला एक कोलंबी दाखवतो, याची साईज बघा. बघा, मोठी आहे ना. मोठी आहे. वा वा वा, एकदम छान. आणि थिक पण आणि एकदम जरा डिफरंट झालाय. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आपल्या घरी ना प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आता ही ताई वेगळी बनवते, काकी येतात ते वेगळं बनवतात. हा, मम्मी वेगळं बनवते, काजल वेगळं बनवते. तरी पण सगळं व्यवस्थित, सर्वांचं जेवण चांगलं असतं. सर्वांचं जेवण चांगलं आहे, म्हणजे आम्हाला बेनिफिट काय झालं, कोकणातलेच आहे ना. त्याचं एक बेनिफिट काय झालं आपल्याला, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने बनवतात. ती पद्धत पण एकदम चांगली आहे. तर आपल्याला कोलंबीच आपल्याला जर ह्या ताईने बनवलं तर वेगळ्या पद्धतीने, काजलनी बनवलं, त्या काकीने बनवलं किंवा मम्मीने बनवलं, सर्वांची पद्धत वेगळी असल्यामुळे तुम्हाला वेगवेगळं खायला मिळेल. आणि सर्वांचं चांगलं आहे, मी सर्वांचं टेस्ट करून बघितलेलं आहे. ठीक आहे, झालं सॅलड रेडी. आता बघा मी जस्ट वरतून आलो. काय आम्ही असं इथून बोलतो, उद्या ड्युटी काकीची सकाळी सांगितलं आता उद्या या करून. हे आमचे नाईट प्लेयर आहेत, ते डे प्लेयर आहेत सिंगल मध्ये. आणि आमचे मॅन पॉवर मध्ये अजून 2 लेडीज सुद्धा आहे. आणि ते बघा गरम गरम काय बनतंय, बांगडे. काय बोलताय? हा, मॅनेज करायला. चला, वरच्यांना भूक लागले जास्त. ते आता काय झालं, त्यांनी आपला व्हिडिओ बघितला ना, त्याच्यात गरम गरम दिसलं ना, तो तर लवकर गरम गरम आणा. आणि मी वरती बघा, मी एकदा गेलो, आता किती तास मी बोलत होतो त्यांच्याबरोबर. एकदा मी गेलो ना वरती की मी अर्धा 1 तास बोलतच बसतो. म्हणजे गेस्टला पण कम्फर्टेबल वाटलं पाहिजे ना. कम्फर्टेबल वाटायला नाही, पण मला बोलायलाच आवडतं. मी आणि मम्मी लय बोलके, म्हणजे लय बोलतो. काजलला 5 मिनिटं बोलली की मग जाते. काम असतं ना. चला, पहिल्या बांगड्यांना हे दिलं काय, बांगड्यांचा मान पहिला, आणि मग सुरमईचा मान. आणि बाकींचे मान कापले आहेत ना, कुठे ते कोलंबी कापलेले मान कुठे आहेत? कोलंबी झाले, कोलंबी सोलकडी झाली. मला फक्त सोलकडीचं दर्शन द्या जरा. तर इथे बघा आपली सोलकडी सुद्धा रेडी आहे. सोलकडी बघूया कशी झाली आहे. आणि जरा याला शेअर करा. वा वा, एकदम छान. आणि आता हे जसे जातील तसे इकडे 2 थाली रेडी कर पहिले. चला, आणि अशीच आमची गडबड असते, पण मजा येते आम्हाला. तुला काजल बोर वाटतंय करायला? नाही, आम्हाला मजा वाटते. आणि आम्ही हसत खेळत सर्व करतोय. म्हणजे ह्याचा जो रिझल्ट आहे फूडमध्ये ना, तो छान आहे ना. आम्हाला असं जराही वाटत नाही की, आम्हाला छान वाटते की कोणतरी आपल्या आवडीने खातंय. बरोबर ना? काय म्हणजे बरोबर ना?
आणि अशा कामाला असले की मी जात नाही घरामध्ये. आता त्याला सर्व येतं. सर्व जेवढं सांगितलं होतं ते एकदम वेल म्हणजे एकदम व्यवस्थित. perfect. कधी कधी थोडा मॅनेजमेंटसाठी मी जातो की हे नाही ते नाही असं व्यवस्थित करा. आता मी असतो ना आतमध्ये तर मी काय केलं असं सांग. 3 बांगड्या त्यांनी टाकल्या आहेत ना, मी ते काय बोललो असतो, एक बांगडा टाक आणि एक सुरमई टाक, म्हणजे ती कशी एक खाली पुढे गेली असती. बरोबर. हे तुम्हाला पटलं की नाही हे तुम्हाला समजलं मी काय बोललो. नाही, नाही, आम्हाला फक्त वेळ आहे ना अजून. हा, तुला हा. फोनच्या आधीच बांगडी पण मी टायमिंग काय दिलं होतं तुला? 9 नऊ. नंतर झाला सांगितलं सांगितलं. नाही, अजून 5 मिनिटं आहे. पण 9ला 5 मिनिटं म्हणजे आता लवकर गेला पाहिजे. आता मी ना असं यांना ओरडत नाही पण मी समजवतोय. आता तिकडे व्यवस्थित सर्व होते आणि एकदम स्मार्टली सर्व करतात आणि एकदम मस्त करतात आणि व्यवस्थित जमलं सुद्धा आहे सर्वांना मस्त. एकदम. म्हणजे हॉटेल जर टाकलं आपण आणि आपले जर हे सर्व टीम मेंबर्स असतील तर हॉटेल ही सक्सेसफुल होईल आपलं. होईल. बघूया पुढे जाऊन. पण आता सध्या होमस्टेवर आम्ही फोकस दिलाय. झालं बांगड्या आले बाहेर. हो. मानकापे मानकापे बांगड्या आणले बाहेर. हो, आले आले. आता कुठे मी जातो? जरा सलाड वगैरे हे काजल बघा. आपल्या मेन्यू कार्ड मध्ये नाव देऊया का मानकापे बांगडे. चालेल. आणि पॉपलेटचं पण आपण ठरवलं. आता हा बांगडा आपण कितीला द्यायचा सांग. सिंगल बांगडा कोणी मागितला तर. हा तू बोल. रुणाली कितीला असतो हा एक बांगडा बाहेर नाही माहिती. 80, 70 to 100 रुपीज जसं साईजच्या प्रमाणे. बरोबर बोललो ना. आणि हा आपला मोठा आहे. हा मोठा साईज आणि सुरमई बघा आपली. सुरमई पण फ्राय होते आपली. चला करा. इथे बघा सुरमई टर्न होताना मजा येते. म्हणजे भीती पण वाटते कधी तुटली नाही पाहिजे. बरोबर ना. हो, आरामात काम करायची. आणि इथे बघा आपलं इथे आपण काय वाढलं हे कोलंबी वाढली ना. कोलंबी आता मोठे कोलंबीचा रस्सा आहे हा. हो. पण मोठी कोलंबीचा रस्साचा चव पण तशीच आहे आणि बारीक कोलंबीच्या रस्साची पण चव तशीच आहे. पण बारीक कोलंबी असेल तर भरून मिळणार जास्त. बरोबर. आणि इकडे आपली सुरमईचीच करी आहे ना ही. हो. हां काय सुरमई बांगडा करी आहे. सुरमई. सुरमई आणि इथे डोक्याची. इकडे आणि आपला सुरमई बांगडा. फ्राय आणि बांगडा फ्राय. इकडे बांगडा फ्राय झालेला आहे आणि ओके आणि तर इथे सुरमईची पीस. सुरमई आणि याच्यात सोलकढी सॅलड बाकी सर्व केलेलं आहे ना. हो. वा वा छान. बघा ताट किती छान वाटतंय तसंच इथे आता. वा वा एकदम मस्त. चला वरती जाऊ द्या. भात झाला की झाला ना. हो. हा बघा गरम गरम भात. चला वाफ झाल्या लागली लवकर भरा द्या. आणि इकडे नवीन आमचे सुरमई पांढरे सुरमई आम्ही बनवतो इकडे. एवढं गरम आहे ना की बोटाला वाफ लागते सगळी भाताची. आणि आम्ही जिरा राईस वापरतो. जर कोणी विचारले तांदूळ कोणते वापरला तर जिरा राईस वापरतो. हो. चला रुणाली एक ताट तू घे एक ताट मी घेतो म्हणजे दोन्ही ताट एकत्र जातील. आणि ते मॅडम ना अंड्याचं विचारताना हां विचारत होते त्यांना ह्याच्यातलं काय रिपीट पाहिजे आणि त्यांना एकानं ऑमलेट पाहिजे वेगळं बनवून ते आम्ही देतो बनवून है ना. हो. चला रुणाली मॅडम एक मला कवर करून दे. आणि इकडे थाली कशी वाटते तुम्ही सांगा आम्हाला. छान वाटते की नाही. इकडे आपली थाली रेडी झाली आणि आता नेतो. बाहेर बघा उजेड आहे का बघा तुम्ही जरा. दोन्ही थाली पाठोपाठ येतील आता. बाहेर दिवसासारखा उजेड झाला लाईटीचा. फोकस उजेड आहे ना व्यवस्थित. तर दुसरी थाली पण आली. अजून एक फिश थाली पाहिजे ना. एक फिश थाली जाणार आहे त्यामध्ये एक्स्ट्रा सोलकढी पाहिजे. अच्छा. अजून काय बोलले. बाकी घ्या ना बाकी लागलं तसं मागू. चला हे घ्या आणि एक ताट एक्स्ट्रा पाहिजे असंच म्हणजे काढायला. माशाचा ताट असल्यावर कसं वेगळा ताट लागतो ना. चला एक थाली तयार कर. तोपर्यंत 2 खाली थाली आणि अंडाने सोलकढी एक्स्ट्रा. आणि अजून एक सांगायचं राहिलं सोलकढी एक्स्ट्रा पाहिजे आणि कोलंबीचं जे आपण ग्रेव्ही बनवली आहे ना ते सुद्धा एक्स्ट्रा पाहिजे. आणि इकडे बघा बरोबर तुमच्यासमोर सोलकढी संपलेली आहे म्हणजे ही बरोबर ताटापुरती बनवलेली ही एक्स्ट्रा. आता ह्याच्या पुढे मागितलं तर नाही आहे. हो. म्हणजे जर तुम्हाला कधी पाहिजे असेल सोलकढी चांगलीच होते आमच्याकडे. आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा पियाची असेल तर एक आयडिया देऊन ठेवा. कारण काय झालं आपण सतत एक्स्ट्रा बनवून आणि एक्स्ट्रा आम्ही पिऊन आम्ही पण वैतागलो. हो. म्हणजे आम्ही जास्त पियत नाही कारण ते वेस्ट नको जायला ना. तर आणि इकडे जसं आधी म्हणजे जेवढे थाली सांगितलेले त्याचा 1-2 एक्स्ट्रा आपण. हा थाली समजा 5 थाली असतील ना तर 7-8चे बनतात पण 10 म्हणजे प्रत्येक जण डबल नाही घेऊ शकत. नाही. हो, तर इकडे झालंय
आणि सॅलड आणि बाकी सर्व वाढायचं ते. वाटेल भाजी वाढायला वाटेल. इथे बघा आपली 3rd थाली आणि एक्स्ट्रा सर्व आपलं चाललंय पाठोपाठ. आता खातील आणि त्यानंतर एक्स्ट्रा लागेल ते वेगळं. या बाहेर. हे बघ हे ना हे कमरेला पण इथून बरोबर आहे, पण इथून किती हे ठेवलंय आणि इथे बघ. चला आता इकडे बघा रात्रीचे किती आतापासून वाजले. जरासं नाही. तर इकडे बघा आता रात्रीचे 11 वाजले. आमचं सर्व काम आटपल्यानंतर मग आम्ही बघतो कोणी कोणी मेसेज केला, असं मध्ये मध्ये पण बघतो, पण असं रात्रीचं कन्फर्मेशन पाठवतो. प्रोसिजर काय आहे, बुकिंग नंबरवरती तुम्ही डिटेल्स विचारायचे. डिटेल्स सर्व वाचल्यानंतर मेसेज फॉरवर्ड करतो. ते वाचल्यानंतर तुम्हाला पटल्यानंतर तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करता आणि ॲडव्हान्स सोबत तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड पाठवता सर्व माणसांचे. ते दोन्ही वस्तू आल्यानंतर मग आम्ही बुकिंग करतो. बुकिंगचा नंबर काय 8657357426. परत रिपीट करतो 8657357426. मग ॲडव्हान्स पेमेंट आणि बुकिंग, ॲडव्हान्स पेमेंट आणि तुमचे काहीतरी आयडेंटिटी प्रूफ आल्यानंतर मग आम्ही इकडे बुकिंग करतो. आणि डेट सर्व आमच्या या बुकिंग नंबरच्या DP वरती सर्व दिसतात. मग आल्यानंतर मग इकडे आम्ही जी फाईलमध्ये आम्ही सर्व करून ठेवतो, लिहून ठेवतो आणि मग लॅपटॉपमध्ये पण करतो आम्ही. म्हणजे ही सर्व प्रोसिजर आहे बघा. बाकी सर्व डिटेल्स आम्ही व्हॉट्सअपवरती सर्व शेअर करतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्हॉट्सअपवरती सर्व विचारू शकता. आणि आता 11 वाजले, आमचं पण काम आटपलं, बुकिंग पण आम्ही केली आणि आता आपल्याकडे जे काम करतात त्यांना आम्ही सोडायला जातो. चला झालं. झालं दाखवून झालं. आता दाखवून झालं. तर जाऊया आता. बघा किती वाजले, रात्रीचे 11 वाजले. आता आम्हाला टेलर पण आहे, कपडे शिवते. हा तेच मम्मीचे सर्व कपडे पण. हा माझी ब्लाऊज शिवली आणि फिटिंगला दिली आहे. चला बाहेर बघा, तुम्ही रात्री जातो बाहेर बघा. तुम्ही पण चला आता आमच्या बरोबर ड्रॉप करायला. आणि कधी कधी आमच्या बरोबर समजा गेस्ट असले ना तर आम्ही, आणि गाडीमध्ये जागा असली ना तर 2-2 गेस्टला पण आम्ही असं फिरायला नेतो. चला जाऊया.